नमस्कार. तर आपण आज एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. ते म्हणजे काय, तर विरुद्ध अन्न. विरुद्ध अन्न म्हणजे काय, तर आयुर्वेदानुसार काही जे अन्नपदार्थ असतात आपण जे रुटीन खातो ते वेगवेगळे खाल्ले तर त्याचा शरीराला फायदाच होतो, पण तेच जर एकत्र करून खाल्लं तर ते विषासमान शरीरावर कार्य करतात. जसे की आंबट फळे आणि दूध, जसे की दूध आणि मीठ, दूध आणि मासे, मध आणि गरम पाणी, जसे की कारले आणि तूप. हे जे सर्व पदार्थ आहेत ते वेगवेगळे खाल्ले तर शरीराला फायदा होतो, पण तेच एकत्र खाल्ले तर अपचन, अजीर्ण किंवा पित्ताचे व्याधी, तसेच त्वचेचे विकार. त्यापैकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपण कोड म्हणतो, हा भयानक व्याधी त्यापासून होण्याची भीती असते. त्यामुळे काही जे पदार्थ आहेत ते वेगवेगळेच खा, एकत्र करून खाऊ नका. नमस्कार.